ताज्या बातम्या आपल्या मोबाईल वर पाहण्यासाठी एस प्राइम मराठीला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन वर प्रेस करा। नमस्कार, एस प्राइम न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत। उत्तर प्रदेश मध्ये अजब लग्नाची गजब घटना पाहावयास मिळाली। फुकटचे जेवणारे रोखण्यासाठी पाहुणे मंडळींना भोजन कक्षामध्ये सोडताना चक्क आधार कार्ड बघूनच सोडले गेले, त्यामुळे आधार कार्ड नसणाऱ्या पाहुण्यांना न जेवताच परत जावे लागले। या लग्नातला जेवणाचा व्हिडिओ आता व्हायरल झालेला आहे। प्रत्येक गावातील काही भागामध्ये जिथे मजूर आणि कामगार वर्ग जास्त असतात त्या ठिकाणी नेहमीच एखाद्या लग्नामध्ये न सांगताच अनेक लोक जेवायला येतात आणि अशा लोकांमुळे कधी कधी जेवण देखील संपते आणि लग्न संयोजकाला नामुष्कीला सामोरे जावे लागते। आणि भारतीय संस्कृतीमध्ये अन्न हे परब्रह्म मानून जेवायला बसणाऱ्याला कधीच ताटावरून उठवले जात नाही आणि त्याचे परिणाम लग्न संयोजकाला सोसावे लागतात। यासाठी अनेक प्रकार करूनही फुकट जेवायला येणारे लोक त्याहूनही कधी कधी वेगळी चक्कर लढवतात। उत्तर प्रदेशमधील अमरोहा जिल्ह्यातील हसनपूर शहरामध्ये मात्र एक अजब लग्नाची गजब व्हिडिओ व्हायरल झाला आहे। इथे दोन बहिणींचे लग्न होते आणि या लग्नातील जेवणाला वऱ्हाडीसोबत शहरातील देखील काही बिनबुलाये मेहमान हजर झाले। हे पाहून लग्न संयोजकाने नामी चक्कर लढवली। भोजन कक्षामध्ये आधार कार्ड शिवाय सोडले जाणार नाही असे आवाहन केले, त्यामुळे भोजन कक्षामध्ये आधार कार्ड दाखवल्याशिवाय आता सोडले नसल्याने याची चर्चा संपूर्ण शहरामध्ये झाली आणि याचा व्हिडिओ देखील मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आहे।